नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे पार्ट 6 पाहणार आहोत। या ऑलरेडी आपण 5 पार्ट कंप्लीट केलेले आहेत, म्हणजे टोटल 125 प्रश्न आपण व्यवस्थित डिटेलमध्ये अभ्यासलेले आहेत। आता आपण त्याचे पुढचे क्वेश्चन म्हणजे 126 ते 150 असे 25 क्वेश्चन आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत। तसेच बाकी झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर टॉपिक आहे महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलावरील प्रश्न उत्तरे आणि हा कितवा पार्ट आहे मित्रांनो, तर हा पार्ट आहे 6वा। आपण ऑलरेडी 5 पार्ट व्यवस्थित कव्हर केलेले आहेत, म्हणजे टोटल 125 क्वेश्चन आपण पाहिलेले आहेत आणि आता आपण त्याचे पुढचे 25 क्वेश्चन म्हणजे 126 ते 150 असे 25 क्वेश्चन आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत। तर चला आपण स्टार्ट करूया। तर क्वेश्चन नंबर 126 आहे, महाराष्ट्रात पावसाळा आणि हिवाळा यांच्या दरम्यान संक्रमणाचा महिना डॅश डॅश आहे। संक्रमणाचा महिना विचारलेला आहे। इकडे 4 ऑप्शन दिलेत तुम्हाला, फेब्रुवारी, एप्रिल, ऑक्टोबर की यापैकी नाही। आपण हे ऑलरेडी पाहिलेलं आहे। तर याचा आन्सर काय येणार आहे, तुम्ही सर्वांनी राईट आन्सर चूज केला असेल तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 ऑक्टोबर। तर संक्रमणाचा महिना कोणता, ऑक्टोबर। यावेळी प्रखर सूर्यप्रकाश असतो आणि हवेमध्ये बाष्पाचे प्रमाणसुद्धा भरपूर असते, त्यामुळे आपल्याला असह्य असा उकाडा अनुभवास येतो आणि अशा प्रकारच्या हवेलाच आपण आणखीन एक नाव आहे, ते काय आहे तर ऑक्टोबर हीट। ओके, ऑक्टोबर हीट म्हणून सुद्धा आपण ओळखतो। आणि याच वेळी आपल्याला काही ठिकाणी वादळी वारे येऊन पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आढळते। ठीक आहे, पाऊससुद्धा पडतो। त्यानंतर 127वा क्वेश्चन काय आहे, दख्खनच्या पठारावर हिवाळ्यात डॅश डॅश भागात तापमान बरेच कमी आढळते। इकडे तुम्हाला कोणता ऋतू विचारतात ते सुद्धा लक्ष द्या। आता इकडे आपल्याला हिवाळ्याबद्दल विचारलेलं आहे। तर दख्खनच्या पठारावर हिवाळ्यात कोणत्या भागात तापमान बरेच कमी आढळते, तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 उत्तर भागात आपल्याला तापमान बरेच कमी आढळते। आता क्वेश्चन नंबर 128 पाहूया, महाराष्ट्रात हिवाळ्यात विदर्भ भागात पावसाचे प्रमाण डॅश डॅश दरम्यान असते। आता आपण विदर्भ भागात बघतोय, तर महाराष्ट्रात हिवाळ्यात विदर्भ भागात पावसाचे प्रमाण किती असते, त्याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 2.5 ते 5 सेंटीमीटर इतके पावसाचे प्रमाण असते हिवाळ्यात। आणि कुठे, तर विदर्भ भागात। ओके, आणि विदर्भ भाग म्हणजे कोणता येईल हे सुद्धा लक्षात ठेवा। विदर्भ म्हणजेच आपण त्याला वऱ्हाड असेही म्हणतो आणि त्यात टोटल किती जिल्ह्यांचा समावेश होतो, तर त्यात टोटल 11 जिल्ह्यांचा समावेश होतो। आणि आता ते कोणते, तर अमरावती या प्रशासकीय विभागामधील 5 जिल्हे आणि नागपूर या प्रशासकीय विभागामधील 6 जिल्हे, अशा टोटल 11 जिल्ह्यांचा समावेश होतो विदर्भामध्ये। आणि आपण त्याला आणखीन एक नाव आहे, ते काय आहे तर ते आहे वऱ्हाड या नावाने सुद्धा ओळखतो। आणि हिवाळ्यात तेथे पावसाचे प्रमाण किती असते, तर तिथे असते 2.5 ते 5 सेंटीमीटर। हिवाळ्याबद्दल आपण बोलतो, ठीक आहे, हिवाळ्यात 2.5 ते 5 सेंटीमीटर। त्यानंतर पुढचा क्वेश्चन पाहूया, महाराष्ट्रात सर्वात जास्त वार्षिक पावसाचे दिवस डॅश डॅश येथे आहे। हा ऑलरेडी म्हणजे हा सेम क्वेश्चन नाही, पण ह्याच्याबद्दल ऑलरेडी मी तुम्हाला 2 ते 3 वेळा लास्ट लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे। तर काय आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त वार्षिक पावसाचे दिवस विचारले तर ते कुठे आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा या ठिकाणी, ऑप्शन नंबर 1। तर महाराष्ट्रात मान्सून काळात सर्वात जास्त पावसाचे दिवस कोल्हापूर जिल्ह्यात गगनबावडा येथे किती, तर 108 दिवस आहेत। हे सुद्धा लक्षात ठेवा, किती जर दिवस विचारले तर ते आहेत 108 दिवस। आणि मग या खालोखाल कुठे, तर या खालोखाल महाबळेश्वरमध्ये। महाबळेश्वरमध्ये किती दिवस, तर महाबळेश्वरमध्ये 103 दिवस पावसाची नोंद आहे। त्यानंतर आंबोलीला किती, पावसाळ्याचे 97 दिवस। सिंधुदुर्गमधील आंबोली तिथे किती, 97 दिवस पावसाची नोंद आहे। ओके, आणि जर महाराष्ट्रात पावसाळ्यातील सर्वात कमी पावसाचे दिवस कुठे असं विचारलं तर ते कुठे आहे, तर ते आहे सातारा जिल्ह्यात। कुठे, तर सातारा जिल्ह्यात म्हसवड। ओके, तो नावसुद्धा लक्षात ठेवा, सातारा जिल्ह्यातील म्हसवड या ठिकाणी। आणि ते किती आहे, 19 दिवस ओनली। ओके, 19 दिवस ओनली, ते सर्वात कमी पावसाचे दिवस आहे। आणि आणखीन एक पॉईंट सांगितलेला मी की महाराष्ट्रातील सर्वात कमी पाऊस पडणारा पट्टा
सर्वात कमी पाऊस पडणारा पट्टासुद्धा सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात तो कुठे आहे तर दहिवडी व म्हसवडच्या परिसरामध्येच आहे. ओके, तर दोन्ही पॉईंट इथं तुमचे क्लिअर होतात. सर्वात कमी पावसाचे दिवससुद्धा सातारा जिल्ह्यातील म्हसवड या ठिकाणी 19 दिवस ओनली, आणि सर्वात कमी पाऊस पडणारा पट्टासुद्धा तिकडेच आहे सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागात दहिवडी व म्हसवडचा परिसर. आता आपण पाहूया क्वेश्चन नंबर 130. तर महाराष्ट्रातील खालील ठिकाणे वार्षिक पर्जन्याच्या उतरत्या क्रमाने सांगा. आपल्याला इकडे उतरत्या क्रमाने विचारलं आहे, जास्तीकडून कमी. इकडे तुम्हाला 4 ऑप्शन्स दिसत आहेत, तुम्ही ते रीड करा आणि तुमचं ऑप्शन चूज करा. ठीक आहे, तर मी याचा आन्सर सांगते. याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. काय आन्सर आहे? ऑप्शन नंबर 3. आंबोली, महाबळेश्वर, गगनबावडा आणि त्यानंतर माथेरान. तर मी किती सेंटीमीटर ते सुद्धा तुम्हाला इकडे सांगते. तर फर्स्ट कोणता आहे तर सर्वात जास्त आंबोली, घाट माथ्यावर आंबोली या ठिकाणी ते किती सेंटीमीटर पडतो तर 745 सेंटीमीटर. ओके, वार्षिक पर्जन्य पाहतोय आपण इकडे. आंबोलीचं 745 सेंटीमीटर. त्यानंतर महाबळेश्वर आहे 623 सेंटीमीटर. आणि त्यानंतर कोणता आहे तर त्यानंतर आहे कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा, आणि तो किती आहे 621 सेंटीमीटर. त्यानंतर माथेरान किती आहे 517 सेंटीमीटर. क्लिअर, तर हे लक्षात ठेवा. आपण आता पाहिलेले वार्षिक पर्जन्याचे उतरत्या क्रमाने वितरण. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन नंबर 131 आहे, महाराष्ट्राच्या वार्षिक पर्जन्याच्या वितरणाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यांमधील ठिकाणांचे योग्य जोड्या लावा. तर तुम्हाला यादी 1 दिलेली आहे. इकडे तुम्हाला काय दिलेलं आहे तर वार्षिक पर्जन्याचे वितरण दिलेलं आहे, आणि यादी 2 मध्ये काय दिलेलं आहे तर वार्षिक पर्जन्य. तर यादी 1 मध्ये काय आहेत ऑप्शन आपण पाहूया. अतिशय जास्त पाऊस, त्यानंतर आहे जास्त पाऊस, आणि मग मध्यम पाऊस, आणि मग अत्यंत कमी पाऊस. तर यादी 2 मध्ये काय दिलेले आहेत ठिकाणे कुरुंदवाड, त्यानंतर गारगोटी, गगनबावडा आणि मग चंदगड. ते तुम्हाला इकडे 4 ऑप्शन्स दिसत आहेत. तुम्हाला त्यांचा आन्सर तुम्ही चूज केला असेल. मी डायरेक्टली तुम्हाला आता आन्सर इकडे सांगते. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. ओके, तर काय आहे अ म्हणजे अतिशय जास्त पाऊस कुठे पडतो तर गगनबावडा येते. त्यानंतर जास्त पाऊस वार्षिक पर्जन्याचे वितरण आहे तिकडे. त्यानंतर जास्त पाऊसमध्ये काय येईल चंदगड. मध्यम पाऊसमध्ये काय येतो तर गारगोटी. आणि अत्यंत कमी पाऊस त्याचा ऑप्शन काय आहे तर कुरुंदवाड. ओके, तर याचा आन्सर काय येईल कुरुंदवाड. आता आपण पाहूया क्वेश्चन नंबर 132. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वार्षिक पावसाचे दिवस डॅश डॅश येथे आहे. इकडे आपल्याला वार्षिक पावसाचे दिवस विचारलेले आहेत. तर याचा आन्सर काय येणार आहे तर आपण पाहिलेलं आहे. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 गगनबावडा. गगनबावडामध्ये किती तर गगनबावडामध्ये 108 दिवस. इकडे लक्षात ठेवा ऑप्शन नंबर 1 याचा आन्सर आहे. सर्वात जास्त वार्षिक पावसाचे दिवस कोठे आहेत तर गगनबावडा येथे आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे ते, आणि तिकडे 108 दिवस. आणि त्या खालोखाल कुठे तर त्या खालोखाल आहे महाबळेश्वर, सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी किती तर 103 दिवस. आणि त्यानंतर कुठे तर ते आहे आंबोली कुठे येते तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आंबोली. इथे किती पावसाळ्याचे दिवस आहेत तर ते आहेत 97 दिवस 97. आणि सर्वात कमी कुठे तर सातारा जिल्ह्यातील म्हसवड. इकडे ते लिहिते मी, हे सर्वात कमी आहे आपण पाहिलेलं आहे. तर ते किती आहे तिकडे तर आहे 19 दिवस ओनली 19 डेज. ओके, तर याचा आन्सर काय येईल ऑप्शन नंबर 1 गगनबावडा 108 दिवस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पुढचे क्वेश्चन पाहूया. त्यानंतरचा क्वेश्चन आहे 133. महाराष्ट्रामध्ये पर्जन्याच्या प्रादेशिक विभाग प्रमाणाच्या योग्य जोड्या लावा. प्रादेशिक विभागानुसार आपल्याला लावायचे आहेत. यादी 1 मध्ये आपल्याला 4 प्रादेशिक विभाग दिलेले आहेत, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ. आणि यादी 2 मध्ये वार्षिक पर्जन्य दिलेले आहे 77, 110, 92 आणि 287. तर आतापर्यंत तुम्हाला एवढं तरी कळालं असेल की सर्वात जास्त वार्षिक पर्जन्य कुठे आहे तर ते कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे कोकणामध्ये सर्वात जास्त असेल तर त्याचं काय येईल ऑप्शन नंबर 4 म्हणजे 287. ओके, 287 म्हणजे ते कुठे येतं आपल्याला दोघांकडे एकतर 2 नाहीतर 4 2 ऑप्शन्स भेटतात. त्यानंतर मध्य महाराष्ट्र
मध्य महाराष्ट्रसुद्धा आपल्याला इकडे कॉमन दिसतोय 3, म्हणजे मध्य महाराष्ट्रामध्ये किती 92. त्यानंतर मराठवाड्यामध्ये काय येईल तर त्याचा ऑप्शन किती येईल तर याचा आहे 2, म्हणजे मराठवाड्यामध्ये 110 आणि विदर्भामध्ये किती तर 77 वार्षिक पर्जन्य आपल्याला इकडे पाहायला मिळतं. कोकणाचं 287, मध्य महाराष्ट्र 92, मराठवाडा 110 आणि विदर्भ 77, म्हणजे ऑप्शन नंबर 4 याचं आन्सर आहे. ओके, आता आपण कसं पाहिलेलं आहे तर महाराष्ट्रामध्ये पर्जन्याच्या प्रादेशिक विभागानुसार प्रमाणाच्या योग्य जोड्या आपण लावलेल्या आहेत. ओके, सर्वात जास्त आपल्याला कुठे पाहायला मिळतं कोकणामध्ये, आणि त्यानंतर कुठे तर मराठवाड्यामध्ये, कोकण, त्यानंतर मराठवाडा, आणि त्यानंतर कुठे तर त्यानंतर आहे मध्य महाराष्ट्र, आणि सर्वात लास्ट कुठे तर सर्वात कमी विदर्भामध्ये. क्लिअर. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. 134 क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या संदर्भात खालील विधानांवर विचार करा. ए आहे सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडे पर्जन्याचे प्रमाण घटत जाते. बी आहे गोदावरी, भीमा व कृष्णा खोऱ्यांच्या दक्षिणोत्तर पट्ट्यामध्ये अवर्षणग्रस्त प्रदेश आहे. तर याचा आन्सर काय येणार आहे, आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे ॲक्च्युली क्वेश्चन. तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. दोन्हीही अगदी बरोबर आहेत. म्हणजे सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडे गेल्यावर पर्जन्याचे प्रमाण आपल्याला घटत जाते, कारण तिकडे आपल्याला कोणता प्रदेश पाहायला मिळतो तर अवर्षणग्रस्त प्रदेश आपल्याला तिकडे पाहायला मिळतो. आणि गोदावरी, भीमा व कृष्णा खोऱ्यांच्या दक्षिणोत्तर पट्ट्यामध्ये अवर्षणग्रस्त प्रदेश आहे, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. आणि अवर्षणग्रस्त प्रदेश कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो तर नाशिक, त्यानंतर अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश होतो. आणि तिकडे पावसाचे प्रमाण किती तर विचारलं तर ते किती आहे 30 ते 50 सेंटीमीटर इतके पावसाचे प्रमाण आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे 135, खडकांच्या विघटनामुळे डॅश डॅश हा घटक मोठ्या प्रमाणात मृदेस मिळतो. ह्याचा अगदी सोपा आन्सर आहे. याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. कोणता घटक मिळतो तर ते सिलिका हे घटक मोठ्या प्रमाणात मृदेस मिळतो. पुढचे क्वेश्चन्स पाहूया आपण. त्यानंतर क्वेश्चन नंबर 136 आहे, वनस्पतीच्या अपूर्णावस्थेत कुजण्याच्या प्रक्रियेस डॅश डॅश म्हणतात. तर वनस्पतीच्या अपूर्णावस्थेत कुजण्याच्या प्रक्रियेस ह्यूमस असे म्हणतात. त्यानंतर क्वेश्चन नंबर 137 आहे, डॅश डॅशमध्ये वैशिष्ट्यपूर्ण मूलद्रव्ये नसतील तर त्यापासून तयार होणाऱ्या मृदेमध्ये देखील अशा द्रव्यांची अनुपस्थिती असते. एकदम लॉजिकल आन्सर आहे याचं. 4 ऑप्शन दिले, जनन खडक, हवामान, वनस्पती की खनिज. तर ऑब्व्हियसली मृदा कोणापासून बनते तर खडकापासूनच आपल्याला मिळते. तर जनन खडकमध्ये जर वैशिष्ट्यपूर्ण मूलद्रव्ये नसतील तर त्यापासून तयार होणाऱ्या मृदेमध्ये देखील अशा द्रव्यांची आपल्याला अनुपस्थिती पाहायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्रात परिपक्व मृदा म्हणून डॅश डॅशचा उल्लेख होतो. गाळाची मृदा, तांबडी मृदा, जांभा मृदा की काळी मृदा. परिपक्व, महाराष्ट्रातील परिपक्व मृदा म्हणून कोणाचा उल्लेख होतो तर आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 काळी मृदा. काळी मृदा कशी आहे तर परिपक्व मृदा, आणि तिला आपण आणखीन एक नाव दिलेलं आहे ते सुद्धा लक्षात ठेवा. इधर रेगूर मृदा विचारतील किंवा काळी मृदा, हे एकच आहे. ओके. त्यानंतर क्वेश्चन नंबर 139 काय आहे तर जमिनीमध्ये ओलावा टिकवून धरण्याची क्षमता डॅश डॅशमध्ये असते. काळी मृदा, दलदलीची मृदा, तांबूस व तपकिरी मृदा की जांभी मृदा. तर याचा आन्सर काय आहे तर जमिनीमधील ओलावा टिकवून धरण्याची क्षमता काळ्या मृदेमध्ये असते. आपण मृदा हा टॉपिक ऑलरेडी व्यवस्थितपणे पाहिलेला आहे आणि डिटेलमध्ये पाहिलेला आहे. जर तुम्ही तो लेक्चर पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इकडे काय चालू आहे आपलं तर जमिनीमध्ये ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता कोणत्या मृदेमध्ये असते तर काळ्या मृदेमध्ये, म्हणजेच रेगूर मृदेमध्ये असते. ओके. आणि आता पुढे काय दिलेलं आहे तर क्वेश्चन नंबर 140 आहे, काळ्या मृदेमध्ये अतिरिक्त जलसिंचन झाल्यास ती डॅश डॅश बनते. तर ती काय बनते, ऑब्व्हियसली सुपीक तर नाही, तर त्याचा आन्सर काय ऑप्शन नंबर 3 दलदलयुक्त बनते. म्हणजे काळ्या मृदेमध्ये वाजवीपेक्षा जास्त पाणी असल्यास किंवा अतिरिक्त जलसिंचन झाल्यास जमिनीमध्ये ते पाणी साचून ती दलदलयुक्त बनते. आणि अशी ही क्षारयुक्त मृदा पुन्हा कोणत्याही उपायाने पिकाखाली आणता येत नाही. आणि
अशा प्रकारे आपण ही काळ्या मृदेबद्दल सुद्धा डिटेल पाहिलेली आहे आणि तो मग महाराष्ट्रातील मृदा हा टॉपिक सुद्धा तुम्ही पाहून घ्या. त्याच्यामध्ये सुद्धा मी व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे हा टॉपिक. आणि मित्रांनो, तुम्हाला हा लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा. चला आपण आता पुढचा क्वेश्चन पाहूया. तर क्वेश्चन नंबर 141 आहे, काळ्या मृदेमध्ये प्रामुख्याने डॅश डॅश पिके घेतली जातात. फळबागायत, नगदी, अन्नधान्य की मळ्याची. तर काळ्या मृदेमध्ये प्रामुख्याने नगदी पिके घेतली जातात. महाराष्ट्रातील सर्वोत्तम मृदा कोणती आहे? तर ती काळी मृदा आहे. आणि इकडे आपल्याला खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील पिकांची लागवड करायला मिळते. ओके. आणि इकडे नगदी पीक म्हणजे कोणतं? तर विदर्भात तर कापूस हे सर्वात महत्त्वाचे नगदी पीक आपण या काळ्या मृदेमध्येच घेतो. ओके. याशिवाय आपल्याला आणखीन सुद्धा म्हणजे कापूस, गहू, ऊस, ज्वारी, तंबाखू, जवस तसेच कडधान्यांचे उत्पादन सुद्धा आपण इकडे या काळ्या मृदेमध्ये घेतो. क्वेश्चन नंबर 142 काय आहे? तर विदर्भातील काळ्या जमिनीत डॅश डॅश हे महत्त्वाचे उत्पादन घेतले जाते. आपण कापूस हे अगदी थोड्या वेळापूर्वीच पाहिलेला आहे. तर आणखीन कोणता आहे? तंबाखू, संत्री, भुईमुग की ऊस. तर काय आन्सर येईल? ऑप्शन नंबर 2 संत्री. नागपूरची संत्री प्रसिद्ध आहे. तर विदर्भातील काळ्या जमिनीत संत्री हे महत्त्वाचे उत्पादन घेतले जाते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 143 काय आहे? जांभा मृदा प्रामुख्याने डॅश डॅश व डॅश डॅश जिल्ह्यामध्ये आढळते. जांभा मृदा आपल्याला कुठे पाहायला मिळते? तर जांभा मृदा ही आपल्याला रत्नागिरी व सिंधुदुर्ग, महाराष्ट्रामध्ये कोकणातील रत्नागिरी व सिंधुदुर्ग याशिवाय रायगडमध्ये सुद्धा आपल्याला जांभा मृदा पाहायला मिळते. तर यातून कोणता ऑप्शन येईल? ऑप्शन नंबर 3 याचं आन्सर आहे. क्लिअर. त्यानंतर पाहूया आपण पुढचा क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 144 काय आहे? तर क्वेश्चन नंबर 144 आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील डॅश डॅशची प्रसिद्धी जगात सर्वत्र आहे. हे तुम्हाला ऑप्शन बघायची सुद्धा गरज नाही आहे. याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 हापूस आंबा. रत्नागिरी जिल्ह्यातील हापूस आंबाची प्रसिद्धी जगात सर्वत्र आहे. ओके. आणि हापूस आंबा कुठे मिळतो आपल्याला? कोकणामध्ये. आणि कोकणामध्ये कुठे? रत्नागिरी जिल्हा. म्हणजे कोणती मृदा असेल ती? आपण आत्ताच पाहिली. तर ती आहे जांभा मृदा. जांभा मृदेमध्ये आपण रत्नागिरीतील हापूस आंबा महाराष्ट्रातच नव्हे तर जगात प्रसिद्ध आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 144 आहे, डॅश डॅश व डॅश डॅश खोऱ्यात तांबडी व पिवळसर मृदा पाहायला मिळते. कोणकोणती दिलेत आपल्याला ऑप्शन? तापी व नर्मदा, कृष्णा व भीमा, गोदावरी व पूर्णा की वर्धा व वैनगंगा. तर याचा आन्सर काय येणार आहे? तर याचा आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर 4 वर्धा व वैनगंगा या खोऱ्यात तांबडी व पिवळसर मृदा आढळते. कोठे? तर सह्याद्रीच्या पर्वतमय भागात, विशेषतः उत्तर कोकणालगत तसेच विदर्भाच्या पूर्व भागात वर्धा व वैनगंगा नद्याच्या खोऱ्यात आपल्याला तांबडी व पिवळसर मृदा तयार झालेली आढळते. क्लिअर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 146 आहे, गवताळ कुरणांमुळे मृदेची धूप डॅश डॅश होते. आता हे सर्व क्वेश्चन्स खूपच लॉजिकल आहेत. काय आहे? तर गवताळ कुरणांमुळे मृदेची धूप, ऑप्शन नंबर 2 याचा आन्सर आहे कमी होते. गवताळ कुरणांमुळे मृदेची धूप कमी होते. प्रदेशाच्यामुळे डॅश डॅशमुळे जमिनीची धूप कमी होते. प्रदेशाच्या डॅश डॅशमुळे जमिनीची धूप कमी होते. जंगलतोडमुळे होते का? तर नाही. मुसळधार पाऊस पडल्यामुळे जमिनीची धूप कमी होईल का? तर नाही. भटकी शेतीमुळे? नाही. तर ऑप्शन नंबर 2 याचं आन्सर आहे. प्रदेशाच्या मंद उतारामुळे जमिनीची धूप कमी होते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 148 आहे, जमिनीच्या धुपेचा गंभीर परिणाम डॅश डॅश क्षेत्रावर होतो. याचं सुद्धा इझी आन्सर आहे. कशावर होईल? तर ऑब्व्हियसली कृषी क्षेत्रावर होईल. जमिनीच्या धुपेचा गंभीर परिणाम कृषी क्षेत्रावर सर्वात प्रथम होतो. त्यानंतर क्वेश्चन नंबर 149 आहे, जमिनी घट्ट धरून ठेवण्यासाठी डॅश डॅशचे आवरण आवश्यक आहे. हा सुद्धा खूप इझी आहे. तर जमिनी घट्ट धरून ठेवण्यासाठी वनस्पतीचे आवरण आवश्यक आहे. त्यानंतर 150 क्वेश्चन आहे, वनस्पतींच्या वाढीसाठी डॅश डॅश हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. तर वनस्पतीच्या वाढीसाठी कोणता सर्वात महत्त्वाचा घटक आहे? तर तो आहे नायट्रोजन. वनस्पतींच्या वाढीसाठी नायट्रोजन हा सर्वात महत्त्वाचा असा घटक आहे. तर अशा प्रकारे आपण टोटल 150 क्वेश्चन्स आत्तापर्यंत कवर केलेले आहेत. म्हणजे आज आपला 6वा पार्ट कवर झालेला आहे. तर ह्या लेक्चर रिलेटेड तुम्हाला काही डाऊट्स असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा. तर मित्रांनो, तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.